नाही पण ते सांगते मेसेज चेक कर येते. आणि घंटा मला वाटतं त्याच्यासाठीच बांधलेली आहे, लावली जावा करून. त्याच्यामुळे जरा राहिलं तुम्हाला भाजी दाखवायचं. भाजी बघा आपली झाले तयार. काय चाललंय, काय चाललंय? कुणाल पॅन्टीतनं मग कागद निघाला कसला पैसे आहेत, तिकीट आहे, तिकीट आहे आणि पैसे पण आहेत, पैसे आहेत आणि तिकीट आहे. पक्षी ओरडतात. बाबाचे मित्र आहेत ते. मेसेज वगैरे पहिला चेक कर. पुन्हा मेसेज मध्ये चेक कर. हा लाईट आहे. नाही पण ते सांगते मेसेज चेक कर. लाईट नाही चेक केला मेसेज मग. झालं तुझं लाडू काढते आतमध्ये नाही कशी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज बघा माझ्या जोडीला कोण आहे, भावेश आलेला आहे. तर आज एक रेसिपी तुमच्याशी शेअर करते, म्हणून भाजीनं मी काढायला चालले. आज नॉनव्हेजचा वार आहे, तर सुकी मच्छी टाकून ही भाजी करतात, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने करतात, पण एक झटपट रेसिपी तुमच्याशी शेअर करते मी आज. चला जाऊया. भाजी काढायला निघाले, पण गुरं बघा अशी आड्याभोवती असतात. झाडं खायला येतात, हिरवळ खायला येतात, खातात आणि निघून जातात. शिंग बघ कशी आहेत, बापरे टोकदार आहेत शिंग, टोकदार एकदम. त्यांच्या गळ्यामध्ये की नाही घंटी बांधलेली आणि त्याच्यामुळे बरं पडतं, म्हणजे आम्हाला माहिती पडतं मग गुरं आलेली आहेत ती. आणि घंटा मला वाटतं त्याच्यासाठीच बांधलेली आहे, कोणाच्या आड्यात शिरत असतील तर माहिती पडायला पाहिजे असं मला वाटतं. चला भाजी काढूया आपण. गुरं हैराण करतात खूप. भावेश आहे ना गुरांना हकलतोय. ह्या बघा, ह्या लाल मिरच्या झाल्यात, त्या काढून घेतो सगळ्यात आधी. अजून रोपटे छोटे छोटे आहेत, जास्त काही मोठी नाही झालेले आहेत. हे बघा काय ते हे बघा, घेवडा. हे बघा छान धरले आता.
काढून घेते. त्या आतमध्ये केवढी वाढत चालले बा आता, वाढत चालले पुढे पुढे. आणि आता बघा जेवण करायला सुरुवात केले. कुणालचे बाबा की नाही बाहेर काम त्याचं चालू आहे साफसफाईचं. आणि जेवणामध्ये आज मी भाजी, वांग्याची भाजी असते ना ती करणार आहे. म्हणजे सुकी मच्छी असते ना, जवळा बटाटावर टाकून बघा छान मस्त भाजी होते. आणि चपाती करायचा विचार आहे. खरं म्हटलं तर भाकरी ह्याच्यासोबत चांगली लागते, पण आमच्याकडे भाकरी कशी कुणाला जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चपातीच करूया. मग अशी की नाही भाजी काढायला गेली आणि तिथे म्हणजे तिथे घेवड्याची वेळ आहे ना, तिथे मिरचीची रोपं होती. एक 5-6 रोपं होती, म्हणजे अगोदर लावली होती. तिथे बिया टाकल्या त्या रुजल्या होत्या. तर त्या आता बघितलं तर थोडं सुकल्यासारखं झालं होतं. म्हणजे तिथे कसं पाणीवर आम्ही काही टाकायचो नाही. तर आता काय केलं की ते काढली रोपं ती आणि व्यवस्थित समोर बघा आपली जागा आहे ना तिथे लावली. आणि ह्या साईडला पण जिथे आपली केळ आहे ना त्या साईडला पण मिरच्याच्या बिया ना रुजल्या होत्या आणि रोपं होती मिरचीची. तर ते पण काढली आणि तिथे समोर व्यवस्थित सगळे लावली जागा करून. त्याच्यामुळे जरा राहिलं तुम्हाला भाजी दाखवायचं. म्हणजे जास्त काही भाजी निघाली नाही आहे, पण जेवढी निघाली तुमच्याशी शेअर करते मी. थोड्या प्रमाणात निघाले. खरं म्हटलं तर पापडीची भाजी आज मला करायची होतीच, म्हणजे घेवड्याची भाजी करायची होती मला आता. पण प्रमाण जरा कमी आहे ना, आत्ताची धरत चालले घेवडा. दाखवते तुम्हाला काय काय निघाले ते. तर हे बघा, हे एवढाच घेवडा निघाला. आणि भेंडी नवीन लावली होती ना भेंड्याची रोपं, ती बघा हे असे 4-5 निघालेत. आत्ताशी धरत चालले भेंडी. वांगी काढले आज, म्हणजे वांग्याची भाजी आता मी करणार आहे. आणि टॅमॅटो काढलेत, हे बघा हे थोडेसे पाहिजेत ना भाजीला, ते मी डब्यात टाकलेत. आणि तुम्हाला एक दाखवते, 1 मिनटं. हा बघा, हा टॅमॅटो बघा एवढासा छोटासा वापरून टाकेन मी. ह्या थोड्याशा मिरच्या काढल्या आता हव्यात म्हणून. आणि लाल मिरच्या ना अर्ध्या काढलेल्या पूर्ण पिकलेल्या त्या बाहेर टाकल्यात सुकत. आणि या जरा ना थोड्याशा बघा हिरव्या आहेत, त्या म्हटलं जरा अशाच ठेवलं ना का त्या पिकतील आपोआप. त्याच्यामुळे म्हटलं नंतरला 1-2 दिवसामध्ये पिकून जातील. आणि थोडेसे टॅमॅटो काढलेत. तर अशी जी भाजी निघालेली आहे. वांगी बघा एक कसली ती. तर इथे बघा वांगी आणि बटाटे आहेत ना चिरून घेतलेत. हा सुका जवळा असतो ना तो भिजत घातला आहे साफ वगैरे करून पाण्यामध्ये, एक 5 मिनटात भिजवायचा. कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, इथे एक हिरवी मिरची घेतली. आणि ही कैरी असते ना सुकवलेली ती घेतलेली आहे, म्हणजे छान लागते कैरी या भाजीमध्ये. इथे गॅसवरती तेल ठेवलं आहे गरम करत कढईत. तेल बघा गरम झालंय, त्यात सगळ्यात आधी मिरची टाकते. हा कांदा, कांदा लाल झाला की टोमॅटो टाकूया. टोमॅटो, ती उसरी, कोथिंबीर सगळं टाकायचं. हा तिखट मसाला, हळद. आणि आता जरा मिक्स करून घेऊया आपण. 1-2 मिनिटं झाकण ठेवूया, म्हणजे चांगलं तेल सुटून येईल भाजीला आपल्या. आता 5 मिनिटानंतर बघा तेल सुटलंय. आता ही सर्व भाजी वगैरे ती सगळी टाकूया आपण. चांगली मिक्स करून घेऊया. आता चवीप्रमाणे मीठ मिक्स करूया.
आता वर झाकण ठेवूया आपण आणि त्या झाकणावरती पाणी ठेवूया, म्हणजे मग आपली भाजी करपायचे चान्स नाही आणि स्लो गॅसवरती शिजत ठेवूया. आणि थोड्या वेळानंतर भाजी बघा आपली झाले तयार. बघा अशी, मग एकदम रसा पण नाही ठेवलेला, थोडासा नावाला फक्त रसा आहे. आणि सुकी भाजी ही वांगा बटाटा आणि जवळा ह्याची. आता इथे गॅस आहे ना बंद करते. चला बघा हे असं आपलं आजचं जेवण. छान अशी जवळा टाकून भाजी घ्या. आज भूक लागली असेल कुणालच्या बाबांना, आज नाश्ता नाही आम्ही व्यवस्थित केलेला आहे. काय नाही, बरोबर आहे. बरोबर आहे. ठेवला. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, 4:30 पावणे 5 वाजलेत. मी आणि कुणालचे बाबा आम्ही दोघंजण निघालो आहे शेण जमा करायला. झाडांमध्ये लागतं की नाही अधूनमधून, त्याच्यामुळे असं जमा करतो, पडलेलं असतं बघा गुरांचं, आणि मग सुकत घालतो आणि मग झाडांना घालतो. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आणि हे बघा हे शेण जमा करतात. चला.